फरवरी ना. ओके, 18 फरवरी. ओके. हाय, नमस्कार. Namaskar. So good afternoon, Rahul and Sanjana madam. Like we have completed our 3 weeks of treatment. Today is the last day of treatment. So Rahul, तुम्हाला सांग की लाईक तुला जे प्रॉब्लेम होतं, जसं आपलं लंबरमध्ये जे लंबरचं L5 आणि S1 सॅक्रमचं, त्यामध्ये जी आपली गादी होती ते कंप्रेस झाली होती. त्यामुळे you are having some sciatic pain, lot of stiffness and muscles weakness also is there, and some stenosis were there. Your nerves were getting pinched. Okay. So हे तुला त्रास कधीपासून होता आणि when you approach Prabhu Spine and Joint Care, like Dr. Manohar Mishra, when you came here on I think 18 February we have started and almost 3 weeks now. So just give us some genuine feedback. It will helpful to many of our patients. Okay. मला L5S1 मध्ये त्रास 2018 पासून होता. Okay. जिम मध्ये मला जो प्रॉब्लेम सुरू झालेला जिमवर. ओके. मी खूप अनेक डॉक्टरकडे जाऊन आलो. ओके. खूप गोळ्या खाल्ल्या. ओके. मसाजवाल्याकडे मसाज वगैरे केली पण काही फरक नाही पडला. ओके. तर नंतर हळूहळू जसं मी आय एम अ स्पोर्ट्स प्लेअर, जसं मी खेळत गेलो मग माझा त्रास तो वाढत गेला. ओके. ओके. त्रास वाढत गेला. मग मी मॅडमला विचारलं की काय करूया. ओके. तिने बोलले की कायरोपॅथी वगैरे आहे. ओके. ते आपण एक लास्ट ट्राय करूया. हा माझा लास्ट ट्राय होता. नंतर कपिंग वगैरे ते पण ट्राय केलं पण थोडा वेळ आराम भेटायचा. परत मग आहे ते आहे. ओके. आणि त्याला कसं जास्त वेळ उभं राहिलं की पेन व्हायचा, बसलं की पेन व्हायचा आणि या टाइमिंगला पण त्याचं इतकं वाढलं होतं ना की ते त्याला सहन नव्हतं. सो काहीतरी करावं म्हणून not able to play cricket and all. I can understand his pain. He was not able to, and he was under tremendous pain and all. So overall you are happy with the treatment, therapy? मी नंतर सर्जरीचा विचार केला. ही बोलली लास्ट ट्राय आपण कायरोपॅथी कडून करूया. मी गुगल वरती सर्च केलं, तुमचा नंबर कॉन्टॅक्ट भेटला. बरोबर. तर मी आलो, ट्रीटमेंट घेतली. फर्स्ट डे मला वाटलं की हा काहीतरी होऊ शकते इकडे. राईट. तर जसे जसे मी ट्रीटमेंट घेत गेलो, जे तुम्ही सांगितलं करा घर फक्त इथे येऊन फक्त हड्डी मोडून वगैरे त्याच्याने नाही होत, पण काही काही प्रोसेस डॉक्टर सांगतात ते पण फॉलो केलं पाहिजे. डिसिप्लिन राहावं पाहिजे. मग तेच मी या 22 सेशन मध्ये डिसिप्लिन केलं. आणि मला जो 6-7-8 वर्षाचा जो पेन होता ना, तो 1.5 महिन्यात माझा पूर्ण कव्हर झाला. ओके. आता डॉक्टरनी आता तुम्ही जे सांगितलं की थोडंसं अजून एक्सरसाइज वगैरे डिसिप्लिन राहा 6 महिने, ते खूप इम्पॉर्टंट आहे. आता मला 2 महिने झाले, मी अजून डिसिप्लिन राहून अजून रिकवर व्हायचा प्रयत्न करतो. आणि आता माझा पेन तर संपूर्ण गेलाय. 22 सेशन म्हणून पूर्ण पेनच गेलाय. तर मला थोडस स्वेलिंग वगैरे होते, ती पण निघून जाईल असं मला. सो मॅडम, युअर फीडबॅक, हाऊ यू फील ओव्हरऑल ट्रीटमेंट पार्ट ओव्हरऑल? मी 2 वर्षापासून बघते मला किती पेन मध्ये आहे मी. तर ही आता असं सांगायला तर खरंच भरपूर काय काय म्हणजे जे ट्रीटमेंट वगैरे आहे ते पुलिंग म्हणा, त्याच्यानंतर कपिंग म्हणा, ते खरंच सरांचं जे म्हणजे जे बाकीचे डॉक्टर्स कसे हा चल काय करताय करू दे वगैरे, पण सरांचं जे आहे ना ते खूप म्हणजे तुम्ही या, तुम्ही करा, तुम्ही हे म्हणजे ज्या ज्या गोष्टी आहेत ना त्या प्रॉपर टायमिंग वरती घ्या. सर आहेत ना पेशंटला खूप चांगल्यापणे असं हे करतात, ट्रीट करतात, जे की मी जेवढे डॉक्टर्स आम्ही बघितलेत त्यामुळे तरी तशी नव्हते. म्हणजे तुम्ही कधी येता, तुमची व्हिजिट कधी, तुमची व्हिजिट या टायमिंगला, ते प्रॉपर सगळं डॉक्टर खूप नीटपणे सांगतात. सो आय होप तुम्ही खरंच इकडे जर तुम्हाला काही असेल प्रॉब्लेम तर तुम्ही सरांकडे नक्कीच व्हिजिट करा. So overall you are happy and all? Yes sir. Just take care of your posture and position, whichever, and keep yourself fit and healthy and all. Okay. Yes. So thank you very much for trusting us. Thank you. Thank you sir.